नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. केएसआरटीसी बसींतल्यान व्हरू लागिल्लो गोंयचो सोरो जप्त. कारवार. सागर पणजी केएसआरटीसी बसींतल्यान बेकायदेशीर गोंयचो सोरो व्हरू लागिल्ल्या 2 जाणांक पोलिसांन अटक केली. ही घटना चित्ताकुला सदाशिवगड टोल नाक्या लागीं घडली. अबकारी विभाग आणि पोलीस आल्या संयुक्त कारवाईत धाडगान 1,27,000 रुपयाचो अलग अलग ब्रँडाचो गोंयचो सोरो जप्त करून 2 जाणांक ताब्यात घेतले. बंदीत आरोपी शिवमोगाचो नागराज वय 35 आणि सागर वय 25. हे दोघी जण बेगात अलग अलग ब्रँडाचो गोंयचो सोरो भरून घेवन केएसआरटीसी बसींतल्यान गोंयच्यान शिवमोगा वचूं लागिले. त्यावेळार चित्ताकुला सदाशिवगड टोल नाक्या लागीं बस थांबोवन अबकारी आणि पोलीस विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तपासणी करचे वेळार हो गोंयचो सोरो जप्त करून नागराज आणि सागर हांकां ताब्यात घेतले. कारवार अबकारी ठाण्यात गुन्हा दाखल केला. सार्वजनिकांक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक 7 बाजार सुरू करूंक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकांक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकांन आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूंक सहकार्य करचे अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. जोयडा गणेश गुडीत काळी न्हंयत जलसाहस क्रीडा पुनरारंभाक खास सभेचे आयोजन. जोयडा. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याच्या गणेशगुडी काळी न्हंयत स्थगीत केल्ले जलसाहस क्रीडा परत सुरू करण्यासाठी खास 28 एप्रिलाक जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेत जलसाहस क्रीडा ऑपरेटर आणि जट्टी मालक हेंचे भितर सभा जाली. ही क्रीडा व्यवस्थित आणि सुरक्षित चलोवचे बद्दल चर्चा जाली. प्राधिकाराली अनुमती, आवश्यक दाखले, अर्जाचे नमुने, परवानगीसाठी फीचो तपशील, जलसाहस क्रीडेचे दर, क्रीडेचे शर्त अशा विविध विषयाचेर चर्चा जावन जलसाहस क्रीडेक संबंधित तिकेट बुकिंग आणि या योजनेचो तांत्रिक बाजू हेजो सविस्तर ताळमेळ बसवूंक थोडो वेळ लागतलो. तोपर्यंत इच्छुक जट्टी मालक आणि जलसाहस क्रीडा ऑपरेटरान आवश्यक त्या कागदपत्राची तयारी करून घेवची अशें जिल्हाधिकाऱ्यांनी सुचयले. तशेंच JLR तर्फेन चलोवचे राफ्टिंग हेंचे बरोबर खासगीवाल्यान राफ्टिंग चलोवसाठी परवानगी मागल्यार बी तेमकां दिवची विचार करतले अशें तेमी सांगले. त्या वेळार सभेत SP सुमन पेडणेकर, उप अरण्य संरक्षण अधिकारी अजय्या, जयलक्ष्मी रायकोड, प्रवास उद्योगाचे जयंती HV, पोलीस उपाध्यक्ष गणेश M आणि इतर हजर आशिल्ले. रामनगर वासियाक सुपा धरणांतल्यान उदका पुरवठा करची मागणी. जोयडा. सुपा धरणासाठी त्याग केल्ल्या रामनगर वासियाक सुपा धरणांतल्यान उदका पुरवठा करचो त्यासाठी सरकारान शाश्वत योजना राबोवची अशी मागणी कर्नाटक बांदकाम आणि इतर निर्माण कामगार संघटनेचे राज्याध्यक्ष हरीश नाईक हेमी केली. सुपा धरण बांदतना हांचे नागरिकांचे रामनगर हिंगा पुनर्वसन केले. मात्र पुनर्वसन करताना सरकारान जी आश्वासन दिली ती अजूनही पूर्ण जाली ना. सुपा धरणाचो भाग आशिल्लो इळवा दाबे हिंच्यान रामनगर वासियाक उदका पुरवठा करचो शक्य आसा. ताका लागून सरकारान ह्या जाग्यार योजना करून रामनगर वासियाक उदका पुरवठा करचो अशें हरीश नाईक हांणी सांगले. ह्या वेळार रामनगरचे रहिवासी आणि रामनगर संघटनेचे कार्यकर्ते मंजुनाथ नाईक, सुनील नायर, प्रभाकर आमटेकर, सदानंद गावडे आणि किरण देविदास उपस्थित आशिल्ले. ರಾಮನಗರಕ್ಕೆ ನೀರಿನ ಕೊರತೆ ಇದೆ. ಆ ಕೊರತೆಯನ್ನು ನೀಗಿಸಲಿಕ್ಕೆ ರಾಮನಗರದ 20 ಕಿಲೋಮೀಟರ್ ದೂರದಲ್ಲಿ ಇಳಾದಾಬ ಅಂತ ಹೇಳುವಂಥ ಒಂದು ಪ್ಲೇಸ್ ಇದೆ. ಅಲ್ಲಿ ತುಂಬ ನೀರಿದೆ. ಇವತ್ತು ಇಡೀ ನದಿಯನ್ನು ತುಂಬಿಸ್ಕೊಂಡಿದೆ. ಅಲ್ಲಿಂದ ಮುಂದೆ ಹೋಗಿದರೆ ಇಳಾ ದಾಬಾಗಳು ಸಹ ಸಿಗ್ತವೆ. ಹಾಗಾಗಿ ಈ ನೀರು ಒಂದು 20 ಕಿಲೋಮೀಟರ್ಗೆ ನೀರನ್ನು ತಗೊಂಡು ಹೋಗಿದರೆ ರಾಮನಗರಕ್ಕೆ ಬೇಕಾದಷ್ಟು ಕುಡಿಯುವ ನೀರು ಅಂದರೆ ಸಮಗ್ರ ನೀರಿನ ಒಂದು ಯೋಜನೆಯನ್ನು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯತೆ ಇದೆ. ಹಾಗಾಗಿ ಸರ್ಕಾರ ಈ ದಿಶೆಯಲ್ಲಿ ಯೋಚನೆ ಮಾಡಬೇಕು ಮತ್ತು ಇಳವಾದ ದಾಬಾದಿಂದ ನೀರನ್ನು ರಾಮನಗರಕ್ಕೆ ಕೊಡುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಬೇಕಂತೇಳಿ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಕಟ್ಟಡ ಮತ್ತು ಇತರ ನಿರ್ಮಾಣ ಕಾರ್ಮಿಕರ ಫೆಡರೇಷನ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಮನವಿ ಮಾಡ್ತದೆ. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारा सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन,
आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट द्यात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. श्री सत्यनारायण देवालया पूजे निमित्तान माजाळीत कोंकणी नाटकाचो प्रयोग. कारवारच्या माजाळी बाजारात श्री सत्यनारायण देवालया पूजेनिमित्तान श्री दाडदेव नाट्य मंडळ माजाळी हेमी रक्षाबंधन हे कोंकणी नाटक सादर करतले. हो प्रयोग रात्री 10 वतना सुरू जातलो. साईनाथ नाईक हेणी बरयले हे रक्षाबंधन नाटक सुधाकर गुरव हेमी दिग्दर्शित केला. या नाटकाक हजर रावन कलाकाराले मनोबल वाडोवचे अशें श्री दाडदेव नाट्य मंडळीन कळयला. कारवारात उद्यानवन आणि सुंकेरी शाळेत रांदच्या खोलेचे उद्घाटन केले. कारवार शहराच्या राष्ट्रीय महामार्गाबाजून APJ अब्दुल कलाम आणि डॉक्टर बाबू राजेंद्र प्रसाद उद्यानवन आणि आमगेले कारवार सेल्फी पॉइंट म्हणच्या स्थळाचे अनावरण कार्यक्रमाचे आमदार रुपाली नायक आणि विधान परिषद सदस्य श्री गणपती उळेकर हेमी उद्घाटन केले. मनशाल्या आरोग्यमय जीवनाक व्यायाम मुख्य म्हण नगरसभे वतीन शहराच्या विविध जाग्यार उद्यानवन निर्माण केलात. थंय सार्वजनिकान वायुविहारासाठी वचून जाय तर व्यायाम करचो आणि हो निसर्ग सौंदर्य सांभाळणे दवन तेजो सदुपयोग घेवचो अशें तेमी सांगले. या वेळार नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पेकडे, उपाध्यक्ष, नगरसभा सदस्य, अधिकारी आणि सार्वजनिक हजर आशिल्ले. तसेच कारवार संकेरी शाळेच्या आवारात मध्यान आहाराच्या नवीन बांधिल्या रांदच्या खोलेचे उद्घाटन केले. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.